सुपर बाजार कोऑपरेटिव्ह कणकवली सिंधुदुर्ग जिल्ह्यातील एकमेव वातानुकूलित सुपर बाजार। पत्ता सुपर बाजार मुंबई गोवा हायवे SM हायस्कूल समोर कणकवली। आपल्या अतूट विश्वासामुळेच आम्ही 25व्या वर्षात पदार्पण करतोय। सन्माननीय आमचे नेते, आमचे मार्गदर्शक सन्माननीय नारायणरावजी राणे साहेब यांचा 75वा वाढदिवस 10 तारखेला साजरा होत आहे आणि या निमित्ताने सावंतवाडी मतदारसंघामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे। आणि सावंतवाडीमध्ये तर आम्ही जो नगरपालिकेचा हॉल आहे तिथं सांस्कृतिक कार्यक्रम ठेवलेले आहेत, त्याचप्रमाणे दशावतारी नाटक ठेवलेलं आहे, फळ वाटप होईल, वृक्ष वाटप होईल, गोरगरिबांना धान्य वाटप होईल आणि जे अनाथ आश्रम आहेत ते सुद्धा मदतीचा हात दिला जाईल। असे विविध सामाजिक उपक्रम राणेसाहेबांच्या वाढदिवसानिमित्त सावंतवाडीत राबविले जातील। त्याचप्रमाणे दोडामार्ग गजारी वेंगुर्ले या पुऱ्या मतदारसंघामध्ये आमच्या नेत्याची 75 वर्ष पूर्ण होतात, त्यानिमित्त आम्ही आनंदोत्सव साजरा करू। आणि महिला आघाडीतर्फे सुद्धा कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे, ते स्वतः कविटकर मॅडम सांगतील। 75वा जो वाढदिवस आहे त्यानिमित्त शिवसेना महिला आघाडीतर्फे सावंतवाडी मतदारसंघातून विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे महिलांसाठी। त्यामध्ये दोडामार्गमध्ये फळ वाटप करणार आहोत, रोणापाल सावंतवाडीमध्ये जे सिंगल पॅरेंट्स वसतिगृह आहे मुलांचं तिथे फळ वाटप करणार आहोत। तसंच सावंतवाडी येथील बॅरिस्टर नाथपै इथे सांस्कृतिक कार्यक्रम करणार आहोत, त्यामध्ये केक कापणे व त्यानंतर लहान मुलांचा जे आपल्या शिवसेनेच्या महिला आघाडीच्या मुलं असतात त्या मुलांना व्यासपीठ मिळावे ह्या उद्देशाने लहान मुलांचे सांस्कृतिक कार्यक्रम बसवलेले आहेत। महिलांच्या अंगभूत कलागुणांना वाव मिळावा यासाठी शिवसेना महिला आघाडीच्या वतीने कोकणच्या गाण्यावर वगैरे असे डान्स बसवलेले आहेत, तर तो कार्यक्रम होणार आहे। वेशभूषेचा होणार आहे, प्रश्न मंजुषेचा कार्यक्रम घेणार आहोत। तसंच जो सत्कार आम्हाला पत्रकार भगिनींचा करायचा होता तो पत्रकार भगिनींचा आणि ज्या आपल्या कीर्तन सांगतात तेली मॅडम म्हणून आहेत, ज्या वयस्कर आहेत आणि कीर्तन सगळ्यात पहिल्यांदा सावंतवाडीमध्ये सांगतात त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत। महिलांचा रांगोळी स्पर्धा, पाककला स्पर्धा पण घेणार आहोत। त्याप्रमाणे असा पूर्णपणे सकाळी 11 वाजल्यापासून संध्याकाळी 5 वाजेपर्यंत असा भरगच्च कार्यक्रम सावंतवाडी बॅरिस्टर नाथपै इथे होणार आहे। त्यासाठी जास्तीत जास्त महिलांनी त्यात सहभागी व्हावे व त्या कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असं मी सगळ्यांना आव्हान करते।